गोमाता ही ईश्वर सेवा मानून माजी सभापती लक्ष्मण रावराणे दरवर्षी उपक्रम राबवतात। यावर्षी वसुबारस या दिवशी गोशाळांमधून जाऊन गायींना नैवेद्य दाखवला। या दिवशी 100हून अधिक गायींना नैवेद्य खाऊ घातला। त्यांच्या सेवेचं सर्वत्र कौतुक होत आहे। या ठिकाणी आज दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा। आणि दिवाळीचा सण चालू झाला असताना आज पहिलाच दिवस वसुबारस। या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाच्या गायींची पूजा करून या ठिकाणी आम्ही दिवाळीची सुरुवात करतो आहे। आणि या ठिकाणी सिंधुदुर्गमध्ये वैभव तालुक्यामध्ये खांबाळे येथे एक या ठिकाणी मोठी गोशाळा 140 जनावरांची गोशाळा आहे। त्याचे मालक आहेत प्रकाश पवार आणि खरोखरच त्यांना धन्यवाद देतो। या ठिकाणी 5 वर्ष झाली गोशाळेला। आम्ही पण वसुबारसला या ठिकाणी त्यांचा नेहमीच आम्ही या ठिकाणी कार्यक्रम करतो आणि खरोखर आनंद वाटतो। या ठिकाणी माझी सर्व मित्रमंडळी, आमच्या तालुक्याचे तालुका प्रमुख या ठिकाणी नंदू शिंदे, तसेच या ठिकाणी कुर्लीतून सूर्यकांत परब, गवनकर, भाई रावराणे, आमचे रणजित रावराणे, प्रताप रावराणे, या ठिकाणी खांबाळ्यातून सर्वच मंडळी, आचिन्यातून, लोऱ्यातून अशी सर्वच माझ्या इथे सर्व माता भगिनी जमलेले आहेत। आणि या ठिकाणी आम्ही सर्व गुरांची पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवून या ठिकाणी आरती केली आणि आम्हाला खूप असं समाधान वाटलं। ह्या गोसेवेतून आम्हाला खूपच समाधान वाटतं। आणि या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असून ते महाराष्ट्रातील सर्व आणि भारत देशातील सर्व या ठिकाणी गायींचं जे महत्त्व आहे त्या ठिकाणी या खांबाळ्यातून सर्वांना ह्या ठिकाणी समजून दिलं। आणि खरोखर यांना पुन्हा यांचे सर्व या गोशाळेवाल्यांचे प्रकाश पवार यांचे आभार मानतो। आणि या सर्व मंडळीचे पण ज्याबरोबर माझ्याबरोबर मदतीला आले त्या ठिकाणी त्यांचे पण या ठिकाणी आभार मानतो। आणि सर्व मला ज्यांनी सहकार्य केलं त्यांचंही या ठिकाणी आभार मानतो। वसुबारस आहे आणि आपल्या हिंदू धर्मियांचा पारंपरिक सण साजरा चालू होतो आज दिवाळीनिमित्त। आणि त्या निमित्ताने आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना आज एक मोठं असं सौभाग्य लाभलं की माझ्या स्वप्नात पण नव्हतं। आम्ही जरी शेतकऱ्यांची मुलं असलो तरी 1, 2, 4 ढोरापर्यंत गुरापर्यंत आम्ही आमच्या नजरेमध्ये पडायची। तर आज इथं आल्यानंतर यात आमच्याच गावचे, या खांबाळ्या गावचे, सिंधुदुर्ग जिल्हा वैभव तालुक्यातील खांबाळे गावचे एकनाथजी पवार, तसं नात्याने बघायला गेलं तर ते आमचे एक जवळचे पाहुणे आहेत। त्यांना मी आज माझी ओळख दाखवली नाही आहे, ती थोड्या वेळाने आमचे रिक्षावाले आहेत ते सांगतील। तर हे एवढं सोपं नाही आहे। याच्यामध्ये पूर्ण झोकून देऊन त्यांच्या पूर्ण कुटुंबाने या गुरांमध्ये झोकून दिलेलं आहे। त्यांची आवड निवड लहान मुलांपासून पाहिली मी बघतोय 1-2 तासमध्ये, तर लहान मुलांना सुद्धा त्याच्यात आवड निर्माण झालेली आहे। आणि हे कार्य करणं एवढं सोपं नाही आहे, कारण ही सर्व गोष्ट आपल्याला नजरेमध्ये घेताना ही सर्व खर्चिक आहे। आणि या खर्चिक असताना सुद्धा त्यांनी आपल्या परीनं सगळं कुटुंबाचा सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या झोकून दिलेल्या आहे। आणि ते चांगल्या प्रामाणिकपणे ते सर्व सांभाळत आहेत। आणि मला माहिती मिळाली की जे पोलीस स्टेशनमार्फत जी गुरं पकडली जातात तीसुद्धा संबंधित पोलीस खातं त्यांच्या या गुरांच्या गोट्यामध्ये आणून सोडतात आणि त्याची ते चांगल्या प्रकारे देखभाल करते। भारची गुरं आहेत म्हणून ते काय त्याची हेळसांड करत नाही आहेत, चांगल्या प्रकारे त्याची निगा राखत आहेत। आणि ही त्यांना ईश्वराने दिलेली एक त्यांना सुवर्ण संधी मानतो आणि त्यांचं मी पुनश्च अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो। नमस्कार। आता आपण आज वसुबारसचा दिवाळीचा पहिला दिवस म्हणून या ठिकाणी साजरा केलेला आहे। सगळे आपले गावातील
कुटुंब आपलं या ठिकाणी उपस्थित होतं. वसुबारस आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला हे अनन्यसाधारण महत्त्व, म्हणजे जिला गोमाता म्हटली जाते, त्या मातेचा आज पूजनाचा दिवस होता आणि तो व्यवस्थितरित्या इथे संपन्न पार पडलेला आहे. सर्व लहान मंडळी असतील किंवा मोठे गावातले लोक असतील, त्या सर्वांनी मिळून या ठिकाणी खूप छान प्रकारे अशी पूजा केलेली. दरवर्षीप्रमाणे आपले जे रावराणे साहेब आहेत ते दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी येतात आहेत आणि वसुबारसचा कार्यक्रम हा नियमितपणे त्यांच्या हातून या ठिकाणी होत आहे. तर माझं सिंधुदुर्गातील आणि ह्या पूर्ण गावातील लोकांनाही असं म्हणणं आहे, आव्हान आहे की प्रत्येकाने येऊन एकदा या गोशाळेला, गायवासरू गोशाळा खांबाळे वैभववाडी ह्या गोशाळेला एकदा येऊन प्रत्येकाने येऊन नक्कीच भेट द्यावी आणि एक सढळ हस्ते गोशाळेला जेवढी जास्तीत जास्त लोकांना मदत करता येईल ती मदतीचं सुद्धा आवाहन मी करत आहे. कारण जे कत्तलखान्यात गुरं जातात आहेत, वेळोवेळी हे जे प्रकार घडतात आहेत, अशा गुरांना आपण या ठिकाणी आसरा देतो. जे ॲक्सिडेंटल गुरं आहेत, जे जखमी होतात आहेत किंवा बेवारस रस्त्यावर सोडलेली जी गुरं आहेत, तर ह्या गुरांना सुद्धा आपण या गोशाळेमध्ये आसरा देत आहे. तर प्रत्येकाने येऊन गोशाळेला नक्कीच भेट द्यावी आणि आपला एक मदतीचा हात पुढे थोडासा पुढे करावा अशी विनंती. धन्यवाद. नमस्कार सर्वांना. या ठिकाणी आज वसुबारस हा दिवस साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी खांबाळे गाव प्रकाश पवार यांची गोशाळा या ठिकाणी गावाच्या वतीने म्हणा किंवा यांच्या स्वतःच्या वतीने म्हणा, अशा ठिकाणी या ठिकाणी आज ही शाळा आहे. इथे या ठिकाणी आता माजी आचिरणे गावचे माजी सभापती लक्ष्मणराव राणे हे दरवर्षी या ठिकाणी येऊन या गोशाळेमध्ये येऊन या ठिकाणी या गायींची सेवा करतात. त्यांना नैवेद्य वगैरे दाखवून त्यांना पूजा करतात, आरती करतात. अशा ठिकाणी हे चालू आहे. त्यानंतर कुंभवड्या गावचे नंदू शिंदे तालुका प्रमुख या ठिकाणी ते सुद्धा उपस्थित आहेत. त्यांचे सहकार्य सगळे आचिरणे गावची सर्व मंडळी या ठिकाणी येऊन आज या ठिकाणी असं आहे की प्रत्येकाने या गोशाळेला जर कुठल्या ना कुठल्या गोष्टीची मदत केली तर ही गोशाळा अजून पुढे वाढत जाईल आणि 140 गुरं आहेत यांचं पालनपोषण होईल. या ठिकाणी बाहेर जे विकतात गुरं ती बंद व्हावी आणि या ठिकाणी अशा या गायींना आसरा मिळावा अशी एक विनंती आहे. आणि प्रत्येक माणसाने हाच विचार करावा की या ठिकाणी येऊन गोशाळेला हे करावं, सहकार्य करावं अशी मला विनंती करायची. तुम्हाला तुमच्याजवळ एक विनंती आहे. धन्यवाद. नमस्कार. माझं नाव प्रांजल प्रफुल्ल पवार. माझं नाव पार्थ प्रफुल्ल पवार. आज वसुबारस निमित्ताने आम्ही गौशाळेत आलेलो आहे, गाय वासरू गौशाळा. आणि तुम्हा सगळ्यांना वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. जय गोपाल, जय गोमाता. धन्यवाद. माझं नाव पार्थ प्रफुल्ल पवार आणि आज वसुबारस आहे म्हणून आम्ही गोशाळेत आलेलो आहे. गोशाळेत आलो आहे म्हणून आम्ही गायींना खूप खूप खायला दिलं आणि सगळ्यांना पण दिलं. आहार घातलं कुठलं गायींना आणि त्याच्यामुळे खूप भारी वाटलं. आज वसुबारस दिन या निमित्ताने वैभववाडी तालुक्यातील खांबाळे या गावी गाय वासरू गोशाळा या ठिकाणी आमच्या पशुसंवर्धन विभागामार्फत भेट दिली व या गोशाळेतील जनावरांसाठी जंतनाशक औषधी, त्याचप्रमाणे गोचिड नाशक औषधी, तसेच कॅल्शियमची औषधं वगैरे या जनावरांना दिली. जवळपास 150च्या आसपास ही जनावरं आहेत आणि या गायवासरू गोशाळेचे संस्थापक श्री प्रकाश पवार सर हे चांगल्या रीतीने या गोशाळेचं व्यवस्थापन बघत आहेत. त्यांना सहकार्य करणारे सुद्धा सर्व त्यांची टीम ही सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य करत आहे. आणि या गोशाळेत जी जनावरं बेड किंवा अन्य निरुपयोगी काही वेळेला जनावरं जी असतात ती अशी तशी कोणतरी कुठेतरी देतात, तीच या गोशाळेमध्ये आणून हे त्या जनावरांचं चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करतात. ही एक चांगली गोष्ट आहे आणि हे त्यांच्याकडून चांगलं एक सत्कार्य होत आहे. या निमित्ताने आजच्या वसुबारस या दिनाच्या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.